सभी दर्शकों का स्वागत है। देखते हैं आज की खास खबर। एक बार फिर प्रशासन पर किसानों का गुस्सा देखने को मिला है। लगातार किसानों के साथ हो रहे इस अन्याय से गुस्साए किसानों ने एक बार फिर टमाटर मामले के बाद अब प्याज रास्ते पर फेंके हैं। दरअसल उनको उनके मेहनत का वेतन अनुचित मिला है। अगर मेहनत का फल ऐसा मिले तो शायद आप और हम भी यही करते। एक तरफ प्रशासन किसानों के हित में बड़ी बड़ी बातें करती है तो वही दूसरी तरफ उनकी तकलीफ को नजरअंदाज करती है। ऐसा ही एक वीडियो सोशल मीडिया पर सामने आ रहा है, जहां प्रशासन पर क्रोध व्यक्त करने के लिए किसानों ने अपने मेहनत से उगाए प्याज को सरेआम रास्ते पर फेंक दिया। प्रशासन को निवेदन देते समय इस किसान युवक ने कहा, 200 रुपये क्विंटल हा कांदा गेला आहे, आमचा प्रयत्न एवढाच। याच्यामध्ये काय होतं, कांद्याचे बाजार पडले की रस्ता अडवला जातो किंवा काहीतरी केलं जातं। आम्ही मूळ तुम्हाला इथं बोलवायचा हट्ट असा का तुम्ही शासनाच्या प्रतिनिधी आहात। नैताळ्याच्या शेतकऱ्यानं गांधीगिरीने आंदोलन केलं, जेवढे पैसे मिळाले त्याने पंतप्रधानांना मनी ऑर्डरने पाठवले। तिथून काय चौकशी झाली? उलट पक्षी त्या शेतकऱ्याची अशी चौकशी झाली का तो कुठल्या पक्षाचा आहे का, कुठल्या पार्टीचा आहे का, कोणी त्याला एजंट बनवलेला आहे का, कोणी त्या शासनाची किंवा सत्ताधाऱ्यांची नामुष्की करण्यासाठी हा प्रसंग केलेला आहे का, या सगळ्या चौकशीत तो पास झाला। मुळात तो कोणताही शेतकरी कोणत्या ना कोणत्या पक्षाला मतदान देतो म्हणून ते राज्य करतात, तीही गोष्ट वेगळी। परंतु नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अशा पद्धतीने चौकशी केली गेली का तो कांदा जरी एवढा 150 रुपये क्विंटल 100 रुपये क्विंटल गेला होता, तो कांदाच मुळात 100 रुपये क्विंटलचा होता असं दाखवलं गेलं। आणि बस आमचं तेवढंच म्हणणं आहे, अजून तुम्ही फुकट घ्या हा कांदा। शासनाला तुमच्या वतीनं असं मला सांगायचं, हा कांदा तुम्ही फुकट घ्या, परंतु हा कांदा 200 रुपये नाही, हाच कांदा मागच्या वर्षी 3000 रुपये क्विंटल गेलाय। मागच्या हप्त्यामध्ये हा कांदा 1300 रुपये गेलेला आहे। 3-4 दिवसापूर्वी हा कांदा 1000-1200 रुपये गेलाय। मग मला एवढंच म्हणायचंय, बिना निवेदनाच आम्ही तुम्हाला इथं बोलवलं, माफी मागतो की मग ते कायद्यात जे बसत असेल तो गुन्हा आमच्या दाखल करा, परंतु एवढंच आमचं म्हणणं ऐकून घ्या। तर निवेदन द्यायचं कधी आम्ही? काल परवा जर तुमच्या मार्केट चालू असताना 1300 रुपये कांदा जात होता, सकाळी सूर्य उगवल्यावरती ऑफिस चालू नाही होत त्यावेळेस मार्केट चालू होतं, आणि त्यावेळेस हा कांदा जर 100 रुपये 150 रुपये क्विंटलने जात असाल, मातीचा सुद्धा भाव जास्त आहे। लहान पोराला पाठीवरचा पेनीचा बॉक्स घ्यायला गेलं तर त्याचे बाजार जास्त आहे। अहो सरपणाचे सुद्धा बाजार याच्यापेक्षा जास्त आहे, वाळलेल्या लाकडाचे जे अंत्यविधीसाठी लागतात ते, त्याचे सुद्धा बाजार याच्यापेक्षा जास्त आहे। मग आम्हाला एवढंच नमूद करायचंय का या ठिकाणी हा कांदा 200 रुपयाचा होता, शासनाच्या तुम्ही प्रतिनिधी आहात, हा 200 रुपयाचा कांदा होता, हा खऱ्यात गेल्यानंतर हा कुठेही मिक्स झाल्यानंतर ओळखूच शकणार नाही, हा कांदा चांगला होता, हा त्या शेतकऱ्यानं मेहनतीनं पिकवलेला कांदा होता, एवढंच तुम्हाला सांगायचंय। कारण चौकशी येऊ देत, आम्ही एवढे कांद्यांचे नमुने पंतप्रधान कलेक्टर कुलेक्टर काय असतील तेवढ्यांना आम्ही 1-1 किलो वानोळा देऊ, कारण आम्ही वानोळा देतो म्हणून त्याचं व्हॅल्यू वाढत नाही, वानोळा द्यायचं बंद केलं पाहिजे। खरंच सांगतो तुम्हाला की या कांद्याचं व्हॅल्यू तुम्ही या ठिकाणी व्हेरीफाय करा। कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापाऱ्यांनी, रजिस्टर्ड व्यापाऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रतिनिधी समोर हा लिलाव केलेला आहे। म्हणून विनंती आहे, जो गेला तो गेला, मला माहिती आहे दानत नाही कोणाच्या मध्ये शेतकऱ्याच्या नावाने निवडून गेलो त्याला न्याय द्यायची, दानत नाहीये। 70 वर्षामध्ये 200 रुपये पगाराचे 40,000 रुपये पगारावर गेले, पण 200 रुपये क्विंटलचा कांदा कधीही 2000 रुपये क्विंटलवर स्थिर राहू दिला नाही कोणी। सगळे कारण तसं जर असतं ना, राजू शेट्टींनी तिथं विधेयक सादर करायला गेलं होतं, सगळ्या पक्षांचे प्रतिनिधी आपण वाचत नाही त्या ठिकाणी सांगितलं होतं, आधी खासदारांच्या पगारवाढीचा मुद्दा चर्चेला येऊ देत म्हणून, कारण खासदारांना चहा पाण्याचा खर्च जास्त आहे। राजू शेट्टींची त्या ठिकाणी अवहेलना केली गेली। कित्येकदा बच्चू कडू सारखा प्रतिनिधी त्या विधानसभेमध्ये सांगतो की दुप्पट हमी भाव म्हणजे काय, शासनाला मुख्यमंत्र्यांना अजितदादांना त्यांना त्यांनी विचारलं होतं, 53 रुपयाचं दीडपट जर 57 होत असेल तर तुम्हाला कोणत्या कॅल्क्युलेटरने हे गणित शिकवलं? जर तुम्ही खरोखर दीडपट हमी भाव सादर करणार असतील तर सोयाबीनचा हमी भाव 12,000 रुपये 13,000 रुपये होतो, हा 57 आणि तो 12,000 यांच्या मधला गॅप तुमचा बाप भरून देईल का असं ठसठसून विचारलं होतं। परंतु तुमचे प्रतिनिधी एक एकच दिल्लीत सुद्धा एकटाच जीव काढतोय, इकडे एकटाच जीव काढतोय, मात्र तुमच्यावर राज्य सगळे करतायत। 288 तुमचे विधानसभा सदस्य आहेत, त्याच्यात 150 आपले निवडून गेलेले आहेत। मी त्यांच्यावर टीका करत नाहीये, परंतु गेलेले आहे। तुम्ही कोणत्याही पार्टीत बसा, पक्षात बसा, परंतु असा मुद्दा चर्चेला आल्यावर तिथं तुम्ही बोलत जा। त्या नैताळ्याच्या साठे नावाच्या शेतकऱ्याने इतकं सुंदर आंदोलन केल्यानंतर काय शिक्कामोर्तब केलं? कांदा खराब होता, बस तीच चीड मनात आहे, म्हणून या ठिकाणी हा प्रकार चाललाय। नाही आम्हाला मार्केट बंद करायचं, नाही प्रोसेस बंद करायची, कारण बंद करायला आम्ही गेलो तर आमचीच बांधव त्या पुढाऱ्यांकडे, नाही त्या पोरांनी बंद केलं म्हणून बाजार पडले असंही म्हणतील, आमच्याच घरचे हाय म्हणतील, हा त्याच्यामुळे पडले, पडत त्याच्यामुळे नाही बाजार, बाजार पडता त्याच्यामागे फार मोठी टेक्नॉलॉजी आहे, कारण तुमचं कोणीही त्या टेक्नॉलॉजीमध्ये नाहीये। म्हणून विनंती आहे मॅडम की हा कांदा 200 रुपयाचा आहे असं व्हेरीफाय करून आमचं हे निवेदन तुम्हाला देतो,
तुम्ही तुमच्या वरिष्ठांना वरिष्ठांकडून मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना पंतप्रधानांना कळवा. तुमच्याच्याने नाही झालं तरी आमची आम्ही याचे पाच पाच नमुने सगळ्या प्रतिनिधींना कुरिअर करू, भले घेऊन जाऊ, पण तू त्यांना दाखवू हा 200 रुपयाचा कांदा आहे, तुम्हाला परवडतं का? कारण त्यांना पुन्हा आमच्या पुढे यायचं आहे. त्यावेळेस मात्र नाही कोणी विचारत, हा तालुक्यातला प्रतिनिधी म्हणून मी त्यांना विचारेन 200 रुपये क्विंटलच्या कांद्याचं काय झालं, म्हणजे 2 रुपयाने घेतलेला कांद्याचा काय निर्णय तुम्ही घेतला? एवढाच एक प्रश्न विचारील, कसा विचारायचा तो विचारील, जीव देऊन विचारील, कसा विचारील, पण विचारीन नक्की त्याचं काय झालं. एवढीच विनंती, एवढ्या भावना तुम्ही आमच्या वतीनं त्यांना कळवा, बाकी काहीच नाही. शासनापर्यंत येत्या पावत्या पुरावा म्हणून, कारण ओरिजिनल पावत्या खाली करायला लागतील ना, कारण पैसे भार होतील त्याचे. आणि एका वाक्याचा निषेध केला पाहिजे का नाही? सभापतींनी मला काय बोलले तुमच्या समोर, का तुझे कांदे नाही मला माहिती, म्हणजे चेष्टा केली माझे कांदे जळाले म्हणून, चेष्टा केली माझे कांदे नाही असं बोललं, त्या वाक्याचा सुद्धा इथं लेखी निषेध केला गेला पाहिजे. कारण आपली बाजू घ्यायलाच कोणी नाही, त्यांना माहिती हे पोरं काय करू शकता. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आली, हेच आमच्या पुढे येणार आहे, हेच बोलणार आहे, कदाचित माझ्या घरचं माझं ऐकणार नाही, त्यांनाच मत देणार आहे, पण एवढे निष्ठुर नका हो रे, जळालेले कांदे रस्त्यावर वावरे त्यांना माहितीये म्हणून त्यांनी असं बोलले. आणि त्याचा मी वैयक्तिक माझ्या वतीनं तरी निषेध करतो, कारण तुम्ही सुद्धा कांदे वांदे पिकूनच मोठे झाले, फरक एवढंच आम्ही निवडून दिल्यानंतर तुम्ही व्यवसाय वेगळे निवडले. आणि जर याच्यात सुधारणा नाही झाली मॅडम, मी ज्या माणसाला फॉलो करतो तो खरंच राजा आहे, 750 किलोमीटरवरून राहतो इथं. मी बच्चू कडून ना इथं या ठिकाणी पाचारण करील आणि मग मात्र त्यांच्या पद्धतीनं सोडवणूक केल्याशिवाय राहणार. एवढ्या 2-5 दिवसात काहीतरी रिझल्ट द्या, लेखी द्या, उत्तर द्या मला काय झालं याचं, नाहीतर मी बच्चू कडून ना इथं पाचारण करून याचा सोक्षमोक्ष लावल्याखेरीज राहणार नाही. आम्हाला माहितीये आमचा कांदा जास्त झाला, वावरात एकही कांदा नाही, पण जास्त कसं झालं तेच कळत नाही. सगळे उत्तर देत आहे जास्त कसं झालं, वावरात तर एकही कांदा नाही, जास्त कसं झालं तेही कळत नाहीये. मागच्या वर्षी खूप कांदे होते, मयांचे कमी कुठं झाले तेही कळले नाही. परंतु ते विचारण्यासाठी फिल्टराइज पर्सन, पारदर्शक व्यक्तिमत्वाची गरज आहे. आणि मी बच्चू कडून नाही तर अनिन म्हणजे अनिन, आणि याचा सोक्षमोक्ष लावील, मग भले तुमच्या कार्यालयात मुक्कामी राहील, चूल घेऊन येईल, तिळच भाकर करील, तिळच खाईल, पण तिळच मुक्कामी राहील, आणि त्याच्याशिवाय तुम्हाला मधी काम करू देणार नाही. कारण याच्यात जर काम नाही तर मग काम काय तुम्हाला? 1,80,000 लोकांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं काम करताय, कदाचित 2 लाख असतील, 2.5 लाख असेल लोकसंख्या, आमचे काम आहे म्हणून तुमचे नियुक्त आहेत, पण आमचं मेन काम होत नाहीये, मग काम काय आपल्याला सगळ्यांना? म्हणजे तुम्हाला प्रातिनिधिक नाही म्हणत त्याच्यात तुमचं म्हणणं तुम्ही मांडलेलं आहे, आम्ही नक्की लवकरात लवकर शासनापर्यंत पोहोचवू. धन्यवाद. आम्ही मीडियम म्हणून एक शासनापर्यंत आणि व्यापारी बांधवांची आणि सगळ्या सिस्टमची मी या ठिकाणी आभार मानेन की त्यांनी ऐकून घ्या, पुरतं तरी चालू दिलं. तुम्ही जर काही तोडकं मोडकं केलं असतं, व्यापाऱ्यांनी हट्ट केला असतं, कदाचित चालू झालं असतं, परंतु त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि फक्त एवढंच जे रेग्युलर चालू असतील, जर पुढे जाऊन मॅडम आंदोलन झाल्यानंतर 700-800 रुपये घेण्यात गेले, आधी घ्यायला काय असेल, पुढे गेले ना, समजा सभापती आले असतील त्यांच्या देखत त्यांना घ्यायचे असतील, गेले ना 800 गेले, कोणी म्हणतं 900 गेले, मी बघितलं नाही, पण म्हणजे किमान इथं शेतकरी एकत्र नाही येऊ देण्यापुरते 202 नका 900 घेतले, नका सगळ्यांचे 900 घेऊ, 700 तर घ्या. 200 रुपये गेले डायरेक्ट कांदे. आणि मॅडम काय त्याच्याला रासायनिक खत वगैरे काहीच नाही, एकदम भारी आहे. पंजाब सारखं आपण सारखे खत नाही वापरत, नाही तर कॅन्सर एक्सप्रेस तयार होते. खूप चांगल्या पद्धतीने पिकवलेला कांदा आहे तो, गोड कांदा आहे, आयुर्वेदिक कांदा म्हणा त्याला. बरं ठीक आहे, अशा पद्धतीने निवेदन दिलं तर योग्य आहे. जर पुढे मुक्कामी राहायची वेळ आली प्रांत कार्यालय, कृपया विनंती, कारण हे बघा लक्षात घ्या, राजकारण काहीच नाही याच्यामध्ये, काहीच नाही, कारण याच्यातून भाव पडणं, भाव वाढवणं एवढाच एक हेतू आहे, तो एकाच पिकाचा नाही, सगळ्या पिकांचा आहे. तर जेव्हा साथ घालू तेव्हा मात्र या तुम्ही, विनंती करेन. आणि त्यावेळेस बच्चू कडू येतील आणि ते नक्कीच याच्यातून सोडवणूक करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील, कारण तो एकटाच प्रतिनिधी येतात, तसं पाहायला गेलं तर ते नक्कीच याच्यातून सोडवणूक करण्याचा प्रयत्न करतील. कारण इथल्या लोकप्रतिनिधींनी असं सांगितलं का ते चिंगळे असतील, बोलले ना तुमच्यासमोर, बोलले का नाही? कदाचित ते 51 रुपये, त्यांना माहिती होतं आम्ही तुम्हाला त्याच नागापुढे उभे केले जो 200 रुपये गेले नाही, तेव्हा ते कदाचित चिंगळे असतील. कांदा 2.5 चक्रातला कांदा असेल एवढा काढून आणला, अवरेज नाही कांद्याला एवढा, आणि फक्त 5,000 रुपये घेऊन जाणार एवढ्याच्या. आणि किमान याच्यामध्ये लागवडीमध्ये 8,000 रुपये एकरी लागवड आहे, एकरी लागवड
कदाचित त्यानं घरीच राहिलं असेल, कारण त्याची पर्सनॅलिटी पाहून वाटत नाही त्याला बिचारा सुख असेल. सुख कशाला असतं? ज्याचे गाल तब्येत तरवी जास्त, त्याला चिडचिड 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 करून आयुष्य जाणार. त्याच काय माझ्याकडे पाहा, या सगळ्यांकडे पाहा, सगळ्यांची चेहरे तशीच झालेली आहे. फक्त ती समजून घ्या, तेवढी कळवा. आणि तुम्ही फार ऐकून घेतलं, पण काय करणार, मनात खूप याद आहे. तुम्हाला काय सांगणार, प्रांत साहेब आला यायला पाहिजे होते, परंतु मी प्रांत साहेबांपेक्षा कमी नाही आहे. एवढी भावना व्यवस्थित टेक्निकली तातडीनं कळवा, एवढी विनंती. पोलीस प्रशासनाची विनंती, कोणीच काठी आणली नाही. एमएनएस न्यूज लाइव देखने के लिए आज ही प्ले स्टोर से एमएनएस हिंदी ऐप डाउनलोड करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें. तब तक के लिए धन्यवाद.